प्रप्रथम जावन आवा मिगेल गुरु महाराजांगेले आशीर्वाद मागून घेतस तशीची इस्कॉन संस्थापक आचार्य जावन शिले एसी भक्ति वेदांत स्वामी श्रीला प्रभुपाद हंगेले आशीर्वाद मागून घेतस तशीची अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक जावन शिले हिंगेल परम पुरुषोत्तम श्री कृष्णाले चरणारविंदाक कोटि कोटि नमस्कार कोरनो आज आमका मानव जन्माचे सर्वोत्कृष्ट फल जावन शिलते सत्संग श्रीमद भागवताचे 29 स्तुती मुखांतर मेळतस अजी कितेरी आम आज ऑर्गनायझर जावन शिले मधुपति प्रभु कनी मुरलीधर चरण प्रभु आमका आभार जावन आस तशीची एमिगेले भाषण ऐकचे सकडे मलगडेले आशीर्वाद मागून घेतस आम्ही फुडले सुमार क्लास हातून भागवताचे महिम सांगतसंती तशी ते महिमे सनकादि कुमारान नारदाक सांगिलते भागवत समाची सूर करणी सनकादि कुमारान ताजे काही पुढे ते महिम सांगिल प्रकार सांगिल कूडले ते भक्ती देवी तिगेल दोनी चेरडुवा उठैतांती तिगेल दोनी चेरडू भक्ती देवी दोन चेरडुवा ज्ञान आणि वैराग्य त्यांनी ते नित्रान जाऊन निद्दोन आशिल्ले मंतार जाऊन काही उठोचे कुडवाना तांका अवसूल काय मंतारे चेरडून जावन आशिल्ले ते चेरडुवा आणि ते आवसू ते नृत्य करू सूर करतांती म्हणून सनकादि कुमार नारदांगेला सांगतांती ते तांका पुरा दिसता ते भक्ती देवीननी तिगल दोन चेरडू नृत्य करचे हे सनकादि कुमार म्हणल्यारी तुमच्याकडे गोतस पुरो 4 जण त्यांनी सनक सनंदन सनातन सनत म्हणून तांगेल नाम त्यांनी केन्नाय पळोवचे 5 वर्षाचे प्राय तांका ताजे के ओढ जायना त्यांनी तांका भागवतांतू तंतई तंते विंगड नमुनेरी संबोधन केला हरिकीर्तन तत्पर म्हणून सांगला केला कडेन म्हळ्यार त्यांनी केन्नाय हरी कीर्तन सांगतच वचे केन्नाय सत्संग करतच वचे त्यांनी 4 जण असनवे ते देखून केन्नाय एकले ना व्यासासनार बसल्यारी बरले ते जणांत दोग बैसून हरी काणी ऐकूचे अनेक दिसू अनेकलन दोन्ही जण वैर बेसचे व्यासासनारी बरले ते जणांना ऐकूचे हरी तशी कथा मात्रीक जीविना म्हणून सांगला तांका तो तेच काही तांगेल जीवन सगळे जीवन त्यांनी हरिले काणी ऐकूचे कृष्णाले चेष्टे कृष्णाले लीले हेच ऐकून तांगेले आयुष्य त्यांनी सार्थक करून घेतसंती ते देखून केलो संत सांगतांती हरी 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 म्हळ्यार आम्ही सदैव आमगेलो हरी म्हणून सदैव आमगेल जीभ बेरायला रे आमका हरिशरणम म्हणून सांगून आम्ही सांगला रे प्राय जाय नाके तांगेल्या वरीची आम्ही आमका मंतर प्राय नाके तशी कोणा मंतर प्राय येवचे आशिना तादी सकडाके आशिना जाल्यार तांणी हरिशरणम हरी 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 म्हणून सदैव तांगेले जीभ बेरी येवकाके तशी हे महिम सांगिल कूडले भक्ती देवी तिगेल दोन चेरडुवा घेवन नंत श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे
हे नाथ नारायण वासुदेवा म्हणून सांगून ते नांदता ते त्यांना ती निमगयता भक्ती देवी नारदालागे आमका हे मुनिश्रेष्ठ आमका खंय पुणी एक जाग जावका ना रब्बुक म्हणून निमगयताना नारद सांगता तू निरंतर जावनो निरंतरम वैष्णव मानसानी म्हणून सांगता निरंतर जावनो तू वैष्णवाले मनांतू हृदयांतू राब म्हणून तिका परमिशन दिता नारद ते प्रकार ते बशील सकाळी हृदयांतू ती रिग्गून प्रविष्ट जावनो ती तांगेला हृदयांतू ते निरंतर वास करता ते प्रकार आमका एक मना करून घेवी कसं म्हणल्यार भागवता महिमा मी ऐकला तशीची आमका खंडित करून घेवी येता कसं म्हणल्यार भक्ती देवी ती गेला दोन्ही चेरडू आक वैराग्याने ज्ञान दोग जणाके घेऊन हे कुंती स्तुती ऐकलेले प्रती एकलेले मनांतू खंडित जावन ती निरंतर वास करतली म्हणून आम्ही विश्वास करून घेवी येतात म्हळ्यार आमके सत्संग मेळचे अप्रूप सत्संग मेळचे अप्रूप आणि ते सुमार जन्माचे पुण्य अर्जन केलेले देखून मात्र ते ओट्टू केल्यारी मात्र आमगेल ते सत्संग आमका मेळचे भागवतात सांगला भाग्योदयेन बहुजन्म समर्जितेन सत्संगमं च लभते पुरुषो यदा वै अज्ञान हेतु कृतमोहमदान्धकार नाशं विदाय हि ततो विवेक भाग्योदयेन भाग्य उठक कितले केदना बहुजन्म समर्जितेन मस्त जन्माचे भाग्य ओट्टू कोरून ते ओट्टू जलेल भाग्य जाताना आमका सत्संग मेळता एक पुरुषाक मेळलेल कुडला कसं जाता अज्ञान हेतू अज्ञानांतू उठेलेले मोहनी मद ते मोहनी आमगेल अहंकार म्हणलेल ते अंधकार काळोखू नाशं विदाय नाश जातकय आणि विवेक आमका जागृत जाता तदोदयते विवेक उदयते विवेक उदय जाता विवेक जागृत जाता ते देखून आमका पुराय एद्दीपुणी विवेक उठयला म्हणून सांगेत किती म्हळ्यार आमका मना गेला विवेक उठयला देखून भागवत खाली कथ नाही खाली काणी नाही कथा सार सार सगळ्याचे एसेन्सी आहे अन्य पुराणांतू आम्ही पुढल्या सत्संगाचे महिम भागवत महिमेंत ऐकला अनेक शास्त्र अन्य पुराण ते ऐकल्यारी आमगेल्या हे बुद्धी भ्रमी जाता तेंचेंतू तीर्थाटन करची की वेदाध्ययन करची की यज्ञादि कर्म करची की मागीर तप करची की दान करची की अशी आमगेल मन विचलित जाता भ्रम जाता आमका कसं करचे आमगेल जीवनांतू कसं केल्यार आमका धाव आले प्रीती पाव येता म्हणून जाल्यार भागवत महापुराणाचे ते महिमे आणि कुंती स्तुती यद्दीपुणी ऐकून आमका आत्ता खंडित विवेक उठयला कसं म्हणून हे भागवत सोण विंगड कंची वाटेने आमका हे कृष्णा वैरी प्रेम उठयना म्हणून आमका खंडित मना करून गेल्ला मना गेल्ला म्हणून म्हाका सांगेत एद्दी जन पुणी मना गेला खंडित कृष्ण मात्र गती कृष्णा प्रीती पावचे जीवनाचे उद्देश कृष्णा लोट आमगेल संबंध दृढ करचे आमगेल जीवना उद्देश म्हणून मना गेला म्हणून हांव लेखतस ते देखून आमका अगोर पास कुंतीले स्तुतींतू रिग्या इति म्हळ्यार हे भागवतांतू अनेक भक्तांना उल्लेलस कुंतील जतची भीष्माल जतची ध्रुवान प्रल्हादान मागीर ऋषभदेवान गर्भगत स्तुतींतू देवी देवतेन मागीर वृत्रासुराल प्रार्थनस अक्रूरान संगीलस अशी सुमार जन उद्धवाल प्रार्थनस गजेंद्राला प्रार्थनस सुमार सांगल्यारी इतले वेळ उलो येत
तांगेले प्रार्थना पूरा त्यांनी कसं केला पूरा कशी एक मोमोसो विंगड विंगड फुल्ला तुकोनो मोमो काणो विंगड विंगड रस ते फुल्लाचे रस काणो तगेल तगेल ते कूड़ा अंत उड्डैत की मोमोसा गुड़ा भीतर कान उड्डैत की तशीची हे पूरा भक्त भागवतात संगील आमद संगील विंगड विंगड भक्तस नमे कुंती पुरा तन्नी विंगड विंगड तंग प्रार्थने मुखांतर दवा स्तुति कोर्नो ते मोमो ते रस ते आमगेल भितरी आम्ही उड्डैतस तन्नी उड्डैतस अंती ते आम्ही कान घेवचे आमगेल पात्र खाली जाव का केत नाही पात्र खाली जाव का त्यांनी कसं सांगले री ते आम्ही भक्ती मुखांतर प्रीती मुखांतर प्रेम पूर्वक आम्ही पळोका नाजला रमकिये मना वचना वैर तुकून पळयले री साधारण प्रार्थना नवे म्हणून आमका फील जावचे पुरो मना येवचे पुरो दिसू पुरो हंगा आम्ही फुडले क्लासांतू कोणती प्रार्थना अंतू पळयला कसं म्हणल्यार तिने प्रार्थना करचे हे कृष्णाक हे कृष्णा तू तुगेल कर्तव्य पूरा मुगिसून आमक सोण वत्तस आमका हंग आमगेल शत्रु मात्र हंग बरला हे वेळार तू वचवे कृष्णा म्हणून ती बेजार पावतस नेक्स्ट श्लोकांतू ती सांगता केवयं नाम रूपाभ्यां यदुभिः सह पांडवाः भवतो दर्शनं यर्हि ऋषिकाणामिवेशितुः नेयं शोभिष्यते तत्र यतेदानीं गदाधर त्वत्पदैरङ्किता भाति स्वलक्षणविलक्षितैः इमे जनपदाः श्रद्धा सुपौ कौशदिवीरुदः वनाधीनद्युदन्वन्तो खेदन्ते तव वीक्षितैः म्हणून सांगता हंगा हे सुरेरची दोन्ही श्लोकांतू 37 आणि 38 अंतू ती साधारण सामान्य मनुष्यालवरी ती मागून घेतस कृष्णा अत्तू तू सोण वचवे आमका तुगेले कर्तव्य पुरा मुगिसिल नंतर आमका कोणे नत्तेल वेळारी एक दोन्हीचे कसं म्हणल्यार एक देहात तुकोनो तजे आत्मा गेल्या नंतर तजे नाम जवो रूप जवो कीर्ती जवो पुराय तजो टूची खाली जाता नाश जाता तशीची तू अंग तुकून चमकल कूडले आमगेले यदुले आणि पांडवाल गेले यदु कुलाचे आणि पांडव कुलाचे पूरे नाम रूप शक्ती कीर्ती पूरा पुसून वत्मु कृष्णा तशी जल्ला अशी वेळार तू आमक सोण वचवे म्हणून ती एक साधारण जनावरी ती मागून घेतस हंगा आमक साधारण जनावरी मागून घेतस म्हणून लेख घेत आमगेल मनान तेच आलोचनेचे जाल्यारी तिक्का कीर्तिकी तिक्का ये कसली तिक्का आशिना नामाचकी रूपाचे शक्ती कीर्ती कसल्याचे आशिना तिका तिक खाली कृष्णान ಒಟ್ಟು ರೊಕ್ಕ तिगेले खाली ते प्रीती तिगेले आम्ही पळोवंक घेवका इति म्हळ्यार दೊಡ್ಡ अमलात्मा विमलात्मा ऋषी मुनी आणि उद्धव उद्धव ज्ञानी ज्ञानी म्हळ्यार ताका कोणावरी मायपासू देहावरी ध्यासू कसले ना ज्ञानी तितकोड ज्ञानी तो बृहस्पती शिष्यु ज्ञानी तो अग्रगण्य विदुराक एक पंत ये दिवचस कसले कहाणी सांगोस कृष्णाले लीलेचे इति म्हळ्यार काही संदर्भेत म्हळ्यार इथे भागवतांतू विदुरू तागेल अण्णाक धृतराष्ट्राक एडवाइस दिता तुगेले पुत्रा वैरशील मोह सोडी सुरवेरी आणि ते युद्ध ना म्हण करी कितले जण नाश जाता म्हण खाली तुगेल पुत्र मोहांतू म्हण सांगताना सुरेर तुगेल पुत्ता बाहेर घाली म्हणताना दुर्योधन येता दुर्योधन येवन विदुरा सांगता कोण तू आमगेल शीत खावन मक्क बाहेर घालूक सकडे ते विदुराक बाहेर घाली अंती म्हण सांगून आदेश दिता विदुर कसं करता तागेले हे पुरा दवर न्हू
तो वत्ता धनुस बाणपुरा ते बागलाला रबून तो वत्ता तीर्थाटन वत्ताना थंय तक्का यमुना ते सुमार तीर्थ पुरा तो संदर्शन करता नाचता मस्त देवस्थान करता ते तिन्ही स्कंदात येत ते काणी भारी चंद ते आणि ते तक्का यमुना नदी तटांतू उद्धव मेळताना तो उद्धवाला सांगता एक सांग कस विषय म्हणून कृष्णाला कसले कहाणी कोणी सांग म्हाका म्हणताना उद्धवन सांगू अस कृष्ण कसले हंग तुकून ये लोका तुकून तागेल धामा चमकला जाल्यार आशिल्ले भितर भाग्यहीन निर्भाग्य कोण म्हणल्यार ताजे एडवांटेज तागेलेची कुलाचे ना यदु कुलाचे ना काणगेनी इति म्हणल्यार एक चंद्राले बिंब उदकांत दिसताना ते उदकाचे जळकी पुरा लेखतकय हे वेकंचकी एक शेपाच विंगड नमुन्याचे एक नमुने जळकी आहे विंगडची ते मना करून घेना हे चंद्र म्हणून तशीची यदुकुला जणान कृष्णाक तो साक्षात परमात्मा म्हणून सांगून मना करून घेणी आशिल्ले भितर निर्भाग्य तांणी म्हूण सांगून उद्धव विदुराक काणी सांगता तेन्ना विदुरा उद्धवान एक उत्तर सांगू अस विदुरा कसं म्हणल्यार चेदी देशाचे राय म्हणल्यार शिशुपालो ओड दैत्य तो शिशुपालो असुर शिशुपालो कितले म्हणल्यार खाली द्वेषा भावांतू कृष्णाक कितले ओडड्ड योगीन पाविले ते सायुज्य मुक्ती खाली द्वेष भाव दवरून घेवन स्मरण करून द्वेष भावार स्मरण करून शिशुपालू ते मुक्ती पाविल अस तेन्ना तुका ते तू ते पॅलेसांत पळोवन अरमन्यांत पळोवन सभेंत पळोवन असो पुरो तेन्ना कित करुणाळू कृष्ण म्हणून तुका आठो येतना ते करुणाळू कृष्णान तागेले डिपार्चर तागेले एब्सन्स कितले दुःख दिता म्हणून तुका अंदाज करून घेवी येतना म्हणून सांगेल अस तशीची हांगा कुंती भारी दुःख पावता कृष्णान वताना तीन सांगील ते अर्थ आम्ही विंगड रुपारी काडूनच इथे म्हळ्यार आता ती ते 2 श्लोकांत मुखार सुचे तांतू सांगता कृष्णा होगळसिता कृष्णा तू असताना तुगेले चरण कमल आमगेले साम्राज्य पडलेले देखून भारी शोभायमान जावन आशिल्ले चंद आशिल्ले इतके म्हळ्यार तुगेले ते चरण कमलाचे गुर्तू पुरा आमगेले साम्राज्याचे ते भुंयतू नेलार पुरा आशिल्ले देखून भारी चंद आशिल्ले आनी ते नाजत मुदवा आनी ते चंदाय ते शोभे आमगेले साम्राज्याक म्हणून ती बेजार पावता ती म्हळ्यार कृष्णाल पाय्याक कमल वज्र मागीर अंकुश शेत पळय मागीर मिंचो अशी सुमार पताके पुरा सुमार कृष्णाल पाया म्हणलांतू येस चिन्नस ते सकड टवाल चिन्ने हंगा ತಂಗಲ ಸಾಮ್ರಾಜ್ಯನ್ ಪೊಳೆಲ್ ದೇಕುನು ते भारी ओडेक लक्षण म्हणती हंगा कृष्णाक उडगास काण सांगतस तशीची नेक्स्ट श्लोकांत ती सांगता हे गदाधरा हे कृष्णा तुगेले ते चरण कमल आमगेले भुंयतू लागील देखून आमगेले साम्राज्यांतू मस्त नमुन्याचे झाड मागीर फ्रुट्स पुरा मस्त वन भारीची भोर जाल्लेले मागीर उदनवंत म्हळ्यार गार्डन तंतू फल पुष्प पुरा मस्त जगत आशिल्ले कृष्णा
तू खाली तुगेले दृष्टी घालेल देखून म्हणून सांगता. अंतू आम्ही एक मना करून घेऊ का कसं म्हणलं रे खाली कृष्णाले दृष्टी पुरो एक जागेंतू समृद्धी जेवचेक इथे म्हणलं रे कृष्णाक कृष्णानं कसं असले री समृद्धी कारण ते कुंतीनं मना करून घेतला तिक समृद्धी आशिना जल्लरी इक्का खाली कृष्णाले एक प्रेम जाव का जल्लेले नारद भक्ती सूत्रांतू नारद सांगता भक्ती सेवेंतू यत्नई कामनेक रीग नाकई देर इज नो क्वेश्चन ऑफ लस्ट म्हणून सांगता इथे म्हणलं री कंची एक भक्ती सेवे आम्ही निर्वाह करताना एक्सिक्यूट करताना तंतू मेटीरियल क्वालिटीज म्हणल्यार ऐहिक गुण तंतू एगिना साध्य ना ते पुरे आम्ही रिनाउन्स करून हे करचे हे भक्ती सेवेंतू रिकचे तशीची आमकां पळयतना दिसू पुरो कुंती कृष्णाक मागून घेतस राब म्हणून तिगेल गांव सम करूक तिगेल चेरडूवाक नाम कीर्ती येवचे काय म्हणून जाल्यार अंतू लवलेश कामन ना खाली कामने वासने ना अंतू खाली प्रीती दवा वैरी भक्ती प्रेम मात्र ते म्हणल्यार ती सांगतस हंगा नारदाला भक्ती सूत्रांतू सूत्र 19 अंतू सांगतस नारदू भक्ती म्हणल्यार खाली एक प्रति एक मनुष्यान तागेल प्रति एक ऍक्शन धावा कितेर करच आणि धावा विसरले रे तितले वेळ ताक तळमळ जाता ते नमुने श्रद्धी ताक धावा वैरी हाका हे देखून हे कुंतीले हे श्लोक भायर तुकून पळोवन आम्ही अपार्थ करून घेवचे नज म्हळ्यार अडोड्ड विशुद्धात्मा अमलात्मा हंगेल सकड लीले आमकां कळना हंगा एक लीले हांव सांगता तुमकां सानूची तंतू एक पंता सनातन गोस्वामी गोत्तस चैतन्य महाप्रभू भारी ओडू म्हणून साक्षात देवाला अवतार म्हणून गोत्तस इत म्हळ्यार तांणी डायरेक्ट डिसायपल चैतन्य महाप्रभूले जाल्यारी एक लील दाखोवच कितें एक पंता तांणी एक मुकुंद सरस्वती म्हणून एक संन्यासीक चड भक्ती दाखयता चड तांगेल वेरी प्रीती दाखयता ती हे पळोवन चैतन्य महाप्रभूले आप्त जावन आशिल्ले एक दास इंटिमेट सर्वेंट जगदानंद पंडित म्हणून ताका खूब येता तो सांगता म्हळे सनातन स्वामी तुम्ही करची चूक कळना मैं चैतन्य महाप्रभू इतले ओढ कोणी ना साक्षात कृष्ण तो तुम्ही अशी दुसरी संन्यासी वैरी पुरा तुम्ही भक्ती दाखयले रे खंडित हांव तुमकां मारता कळना पट्टी कबड्डी काणू म्हणून त्यांनी सिरियस जावन सांगता ती तेन्ना सनातन गोस्वामी सांगता कसं म्हणल्यार तू भारी ओड संतू आणि तुगेल इतले प्रितीच कोणेय ना चैतन्य महाप्रभूले प्रितीच तू चैतन्य महाप्रभूक तुवेय प्रीती आणि तुकाय चैतन्य महाप्रभू वरी भारी ओड एक रेस्पेक्ट हे पळोवन शिकची कितें रे हांव हे सांगील तुका इत म्हळ्यार हे तुका भारी सत्ता हे तुगेले प्रीती पळोवका गेलेलेची हे देखून म्हाका ते तुगेले तुकून ते भायर हाडका आशिल्ले इत म्हळ्यार हे श्रद्धे हांव शिकून घेवका म्हणून हे हांव सांगिले म्हणून सांगून सांगता सनातन गोस्वामी आणि रूपा गोस्वामी आशिल्ले भितर प्रितीचे म्हळ्यार स डायरेक्ट डिसायपल्स चैतन्य महाप्रभूक तंतू मलगडे रूप गोस्वामी आणि सनातन गोस्वामी आणि खुशी विषय कसं म्हणल्यार आनी दोग जण सारस्वत ब्राह्मण्स आमगेल गौड सारस्वत ब्राह्मण्स तांणी
आमगेलेची GSB तशी ते लिहिले तुकून आम्ही मना करून घेऊ का इथे म्हळ्यार हेसकड आमक शिकून घेवचे भितेरचे स्क्रुटिनायझिंगली शिक्का म्हणून सांगला प्रभुपादान हे देखून ಕೂಲಂಕುಷ जावन पळयल्यार आमकां हांगा कुंती देवीला प्रीती कळता तशी अनेक हांव तुमकां एक सान लिहिली सांगता चैतन्य महाप्रभू एक पंता तांगेले तीव्र जावन आशिल्ले ते नम्रते ह्युमिलिटी तंतू एक पंता सांगता ती म्हाका एक ड्रॉप थंय कृष्णा वयली प्रीती ना म्हणून सांगता ती मितेन म्हळ्यार मागीर तांणी सांगता ती बद हांव कृष्णा प्रीती करून केल्ली म्हण जाल्यार म्हाका तागेले एब्सन्सांतू नत्तील वेळार हांगा 5-6 दिन आशिल्ले म्हण सांगता तेन्ना आमकां सममन आवडटा कसो सुरवेर खाली ऐकल्यार म्हाका एक ड्रॉप थंय कृष्णा वयर प्रीती ना म्हळ्यार ताका प्रीती ना दिसता म्हळ्यार जाल्यार ते दोनीचे वाक्य ऐकल्यार बद कृष्णा वयर प्रीती आसल्यार म्हाका हांगा 5-7 आशिल्ले 1 मिनिट जाल्यार 5-7 आशिल्ले म्हणटाना तागेले ते गाढ जावन आशिल्ले ते प्रीती आमकां मना करून घेवं येता चैतन्य महाप्रभुक कसो गोपीसाक बरीची कृष्णाक विसोर एक क्षण तर रब्बू साधिना आशिल्ले हे देखून जाल्यारी तांणी ते विरह वेदने सगळे लाईफ त्यांनी एक्सपिरियन्स करता आशिल्ले अनुभव करता आशिल्ले तशीची गोपी साला काय उणी नाही कुंतीले प्रेम कृष्णा वैरी कशी चैतन्य महाप्रभून सांगला युगायितं निमेषेन चक्षुषा प्रावृषाहितं शून्यायितं जगत् सर्वं गोविंद विरहेण मे हे देवा युगायितं निमेषेन तुगे एक निमिष तुका विसरलरी दोळे तुकून धाराकार उद्दा येता आणि ते एक निमिष म्हाका युग युग जावन दिसता कशी एक प्रेम भरलेले चेरडाक एक आवसू चेरडू नाजेल कुळ तळमळता युग युग शी दिसता एक मिनिट पास करू तशीची हांगा कुंती देवी हेच अनुभव करतस कुंती देवी साधारण लौकिक प्रीती नाही कृष्णाल वैरी कृष्णा वचून कृष्णा आमगेले साम्राज्य ते ना हे ना तू नातले जाल्यार आमगेले आमकां मोल ना म्हण सांगूक साधारण प्रीती नाही ती गेले इति म्हळ्यार ती नेक्स्ट श्लोकान तू सांगतस अतः विश्वेश विश्वात्मन विश्वमूर्ते स्वकेशु मे स्नेह पाशमिमं चिन्ति दृढं पाण्डुषु वृष्णिषु त्वयि मे अनन्य विषया मतिर्मधुपति सकृत रतिमुद्वहता दद्दा गंगे वौगमुदन्वती सांगतस कृष्णा इति म्हळ्यार विश्वेश विश्वात्मा विश्वमूर्ते मेगेले स्नेहपाश म्हळ्यार मेगेले ये मायापाश ये पांडवांगे लगी मागीर यदुकुल लगी मिगेल औषधी कड़े मिगेल बमनाती कड़े प्रति एक लेके माई पास असता तन्नी आमगेले आम्ही तंगेले म्हळ्यार ते माया पाश म्हणून सांगता ते कटकर दवा म्हणून ती सांगतस कोणा धैर्य हे कृष्णा लगी निमगोचे दवाले निमगोचे माई पास कटकरी म्हणून ते देखून तिका बदची कृष्णा वैर प्रीती आम्ही कोणा वैरी प्रीतीस म्हळ्यार सांगेत तो मेगेले प्राण प्रिय हो मेगेले पंच प्राणू म्हणून जाल्यार ते पुरा आम्ही तोंडान हांगा कितली तायतीन दाखयले म्हळ्यार हांगा एक संत सांगतशिल्ले ती कितली तायतीन कृष्णातून नत्तीले हांगा आमकां वांचू जायना म्हण ती दाखयले ते कशी म्हळ्यार कृष्णान हे पांडवान उल्लोन घेतान कृष्णान ये लोक सोडला म्हणून उल्लोन घेताना ती कूडले तिगेले शरीर त्याग करत काय मुखार सुनस भागवतांतू श्लोकात दिला केदन ती अर्जुनान धनंजयान कृष्णान ये लोक सोडले म्हणून ऐकले कूडले ती सीधा तिगेले देह सोडता कोणाक साध्य की
ते आमगेल तिगे आमकां तिगेले प्रीती प्रेम आम्ही निजाव तरी मना करून घेत अनेक एकलो आमगेल शास्त्रांतू प्रीती दाखवून दाखवलेलं कोण म्हळ्यार दशरथ कै दशरथान रामान असताना तितली एन्जॉय केलं राम म्हळ्यार ताका प्रंच प्राण तो ಕೆಲವು जण दशरथाक 300 वर्डीक जल्ला म्हणताना तो कामी म्हणलेक पुरंती बाहेरचे आम्ही केन्नाय पळोवचे नज तितलं कामी म्हणजेल्यार साक्षात देव तागेल गरले जन्म यानाशिलो अन्य कसं म्हळ्यार रामान वनवासा वताना ते रथार चोड वताना तो ते भायर रबून रामा रामा वचून का म्हणटा रथ कितलीताय दोळे दिसता तितलीताय ते पळोवन रखता रथ मागीर दिसना खाली धुळी दिसिल दिसता म्हळ्यार फुडले तो नेलार पडता रामा म्हणटानी नेलार पडता तशी कोर हांतलार घाल्लेले मागीर ताण दोळ सोडलेले ना तशी हे लोक तो सोडता तशी एक कुंती देवी आणि एक दशरथ राम राम तांगेले त्यांनी ऐकलेलं ಕೂಡ राम आणि भगवंत साक्षात भगवंत ना म्हणलेलं ಕೂಡಲೇ त्यांनी देह सोडलेले भारी एक प्रेमी त्यांनी तशी हे स्नेह पाश मिमम चिंदी म्हणून सांगतस अनेक कसं म्हळ्यार तिक ಗೊತ್ತस अनेकांनी कसं आम्ही कसं मना करून घेऊ का म्हणले कृष्णाला दृष्टी पडल्यार मात्र एक राज्य अंतू समृद्धी असूचे कृष्णाक कसले नका खाली प्रीती पूर्व ಗೊತ್ತस कृष्णाक ब्रह्म संहितेन सांगला चिंतामणि प्रकर सत्म शुकल्प वृक्ष लक्षावृतेषु सुरवीर विपालयन्तम लक्ष्मी सहस्र शत संभ्रम सेव्यमानं गोविंदमादि पुरुषं तमहं भजामि लक्ष्मी सहस्र शत संभ्रम सेव्यमानं ब्रह्म म्हणता तक्का लक्ष्मी सहस्र लक्ष्मी इतलं की आम्ही सहस्र लक्ष्मी एक लक्ष्मी नाही सहस्र सहस्र लक्ष्मी तक सेवे करतस अक्का आम्ही दीम जाव का म्हणना प्रत्येक ताणेची सृष्टी करचे एक गावांतू बोल जव पुष्प जव खाली आमका तागेले मोग मेळचे कितेरी ताकाय कसं जाव का भक्ती मात्र जाव का आमगेले भाव जाव का खाली भाव जाव का ताको खुशी करचे नमने भाव असल्यार मात्र ते मात्र जाव का तका आणि यस्येक अनेकडन सांगला ब्रह्माना यस्येक निश्वसित काल मतावलंब्य जीवन्ति लोम विलजा जगदण्डनाथाः विष्णोर्महान् स इह यस्य कला विशेषो गोविंदमादि पुरुषं तमहं भजामि विष्णुर्महान इह यस्य कला विशेष विष्णुले अंग तुकुनो कोटी कोटी त्या रोमा कुपा तुकुनो ताणे श्वास करताना कोटी कोटी ब्रह्मांड तागल एक श्वास अंतू सृष्टि जतके आणि ताण श्वास भीतर घेताना ते नाश जतके एक एक श्वास कोटी कोटी ब्रह्मांड ते विष्णू आमगेल परम पुरुषोत्तम जावनाशील ते कृष्णाले अंशाच अंश काही त्यांना आमगेल कृष्ण कितलं ओढ जावन असं पुरो तक्का हे सकट जाव कावे आमगेले भाव मात्र पुरो म्हणून आम्ही मना करून घेऊ का हे देखून आमगेले संबंध दृढ करून घेऊ का कुंती देवी ना ये सांगेल देखून आमका एक मना गेला कसं म्हणले अत श्री कृष्ण नामादि न भवेत् ग्राह्यम् इंद्रियैः सेवोन्मुखे हि जिह्वादौ स्वयमेव स्फुरत्यदः ये श्री कृष्णाक आणि तागेल नाम हे सगळं आम्ही मना करून घेऊ का जाल्यार आमके इंद्रियान साध्य ना न भवेत् ग्राह्यम् इंद्रियम कृष्णाक मना करून घेवच्याक इंद्रिया मितन साध्य ना म्हणून मना करून घेवका खाली कशी मना करून घेवचे इन सांगला तिगेले या स्तोत्रांत शृण्वन्ति गायन्ति सेवोन्मुखे हि जिह्वादो म्हणून सांगला खाली आम्ही जिब्बेन आमगेल सेवी करून ते कृष्णा मना करून घेवयत अपपीत आमका मनांतू आमका
दाखयत तो कोण म्हणून सांगून ताका राय कोरका जाल्यार सेवोन मुके कशी जिव्वादो जिब्बेन आम्ही तगेल सेवे कोरका जिब्बेक दोन्ही काम आसत एक खावचे अनेक तगेले उल्लोचे ते देखून ते उल्लोचे बदलाक प्रजल्प करचे बदलाक पंचायती करचे बदलाक तगेल एकदम नामस्मरण तगेल जप करचे आणि खावचे नेक्स्ट ते खावताना केदनाय कृष्णाल प्रसाद खावका कृष्णाक नैवेद्य दवरून आम्ही कसले करतले रे कृष्णाक ते आम्ही दवरून जाल्यार कृष्णाक पटना मागीर ते वायट येता आमगेल्या प्रश्नांत येता ते सकट मनाले खूक ना कितें म्हणल्यार रे कृष्णाक कसले उणी ना तो राखून बसनी आज तीन म्हाका दनपार शीत दी न्ही सुरे शीत दिले केदनाय उकड दिवचे आशिल्ले सुरय दिवचे आशिल्ले आज उकड दिले ना कसले ना भाव मुख्य ಕೆಲವು ಜನ ಸಂಕ್ರಾಂತಿ ಡಬ್ಬ ಉಕ್ಕಡು ದಿವ್ಯತ್ವ ते दिव्यत्व ना भाव मुख्य केदनाय ते भाव मुख्य अंतू भावार तो ते भाव काण घेता ते देखून दावाक प्रसाद मात्र खावका आम्ही दावा दवरलेले आणि जिब्बेन तू प्रसाद लागो का आणि जिब्बेन नामस्मरण करका जिब्बेन केदनाय प्रसाद खावका म्हळ्यार कितें भाव मात्र ताण घेवचे म्हळ्यार कितें एक कहाणी सांगता मातसो आमचे कसं म्हळ्यार एक पंत मांडव्य मुनी म्हण एकलो ऋषी ताणे तपस करता असताना तागेल्या आश्रमांतू दोन चोर येवन रिकता ते रायाले अरमने तुकुन चोरनु तन्नी तेय निप्पोन बेस्तांती राजभट पुरा येताना तांणी ते तुकुन धांवतांती धांवन ते पोटली ते सोडतांती ते देखून रायाले भटान ते पळयताना ते पोटली ते असतांती मागीर ते चोर मेळतांती रायाले वर दिताना हो एक चोर ओडू ऋषीले एक वेस घालून तपसा बेशिला वेरी केल्लेले ताणे म्हणून सांगिल कुडले रायू तांकां शिक्षा दिता कसं म्हळ्यार शूलस न्हय शूला वैरी तांकां कुत्तून बेस कोरोचे तशीची तांकां तेग जाणा बेशिल कुडले हे चोर दोग जण दोन दोन दिसान मरतांती हो मात्र मरना तागेले तपसाचे शक्तीन तेन्ना राय कळतो हो साधारण मनीस न्हय म्हणून ಕೂಡಲೇ ತಕ್ಕ ದೇವಂಚ ಸಗ್ದ ಶೂಲಾಂತು ತುಕುನು आणि तका निमगयता असं चूकी जाले मेगलाता तुकुनो तेन्ना तो मांडव्य मुनी सांगता तुगेल चूकी नाही कोणाला चूकी म्हणून म्हाका गोत्त आसा हांव ताका पळोवन येता म्हणून सीदा यमरायाला वता यमरायाला वचून थंय वताना यमराय सांगता बेशेंती म्हणताना तो सांगता तुगेले अक्ष कसले पाद्य अक्षतनी स्वीकार करू पूजे पुरा स्वीकार करू आईल नाही हांव आतां म्हाका कळका हांव कसो नमुने पाप करून म्हाका ते त्रिशूला वेरी बेश्टी नमुने अगती पडले म्हणून सांगता तेन्ना यमराजान पळयताना यमराज सांगता तू 7 वर्सांनी एक चिट्टे दुंबी म्हणटा न्हय 7 वर्सां प्रायारी तू ते एक बटरफ्लायक ताजे मागशीचे पृष्ठभागांतू कुत्तून सुवेन कुत्विलेले आसा ते देखून तू अशी जावका जाल्ले तुका अनभुसका जाल्ले म्हणटाना मांडवी मुनी सांगता भारी व्हड जन जता सनवांग बैसून गोत्तस की हुंय तू गेले रे कितले कष्ट आसा पाप अंट नतिले वांचूक भारी कष्ट आसा तू अंग बैसून कळना ते देखून तुका हांव शाप दिता 7 वर्सां चेरडना केलेले इतलो तू एक शिक्षा दिल्ले म्हाका आनी मुखारी 7 वर्स असताय चेरडवान कसं पाप केलं रे तांगेले तांकां पाप लागचे नज कळलं मे आनी तांगेले आन म्हाका ते दोष ते देखून तू म्हाका नमुने शाप दिलेले देखून तुका हुंय तू जल्म घेवचे हांव शाप दिता म्हणून सांगता तेन्ना यमराजा भंय जाता यमराज सांगता हे मुनिश्रेष्ठा आशिल्ले भितर कष्ट जल्म एक रायाले हुंय अनेक चांडाळ आले अनेक दासी पुत्र जावन जल्मा येवचे भारी कष्ट
कशी नाही कसे केले रे चढ पाप तांगेल हातात कोण जाता राय म्हणला रे कोणाक न्याय की अन्याय सांगताना न्याय दिताना कितले म्हणला रे देव नाही पळ सर्वज्ञ नाही कशी नाही कशी पाप जाऊन होता आता ना चूक जाऊन होता तशीची चांडाळ म्हणून सांगता हे 3 जन्म सोण माका विंगड कसं जाजला रे जन्म दी म्हणताना हो कोण मांडवी मुनी सांगता तू तेच 3 जन्म घेऊ का भोईंत वचन म्हणून शाप दिता त्यांना कसं जात म्हणलं रे एक विदुर दासी पुत्र जाऊन येता अनेक यमराजू युधिष्ठिर जाऊन येता राय जाऊन येता आणि अनेक चांडाळ वाल्मिकी जाऊन येता 2 वाल्मिकी संगल शास्त्रांतो एक आमगेला रामायण बरयलेलं एक चांडाळ वाल्मिकी जाऊन येता तशीची एक पण राजस अश्वमेध यज्ञ करताना पंचपांडवान कृष्ण तागेल 5 जन्य शंख ते दवरता आणि सांगता तुमगेला अश्वमेध यज्ञ परिपूर्ण जल्लेरी जल्लेल नंतर हे शंकू ताजितले कोणी पुंकन तिले ताजितले पुंकता शब्द करता म्हणून सांगता तशीचे अश्वमेध यज्ञ जाता अवभृत स्नान जाता सगळं जल्लेल नंतर हे शंकू पुंकन त्यांना हो निम्गे कोण युधिष्ठिर कृष्ण इत्ते कसले अपूर्ण जल्ले आमगेले यज्ञाक म्हणताना हे जाव का नव्हे ते देखून नव्हते शंकू वाज्यनी अपपीची म्हणताना कसं जल्ले कसं चूकी जल्ले म्हणताना कृष्ण सांगता एक अभिमान लवलेश नतील अभिमान गंध काही नतील एक भक्ताक मनाक कसं की ये जल्ला दुःख जल्ला तुम्ही तुमगेला प्रसाद जेवचेक आपयलल ना म्हणून सांगता कोण असतशी अभिमान लवलेश नतील हे लोक अंदस म्हणताना खंडित असं म्हणताना खै बा असं म्हणून खै स्वच्छ बा म्हणताना कृष्ण सांगता तुमगेला हस्तिनावती तू असं म्हणता त्यांना हस्तिनावती तू असं म्हणताना कृष्ण सांगता आमक तागेले एक येदित ऍड्रेस दितो म्हणताना खुशी जायश ना म्हणता युधिष्ठिर सांगता जाल्यार आमकां कळका नव्हे म्हणताना जायता बघता आम कशी पुणे सुदारसिता म्हणून कृष्ण अक्का ऍड्रेस दिता तशीची रथ पेटयता म्हणता रथ पेटयला पावना अर्जुनाने भीमा तुम्ही दोग जण वचका इतले ससार नाही गेले तुम्ही वचका ताका पोचका म्हणून सांगून सांगता तशी वचून आपयता आपयताना ताका आश्चर्य जाता तागेले गरले चमकलेल कूडले एक आनंद दिव्य आनंद जाता अर्जुनाकनी भीमाक इत म्हळ्यार चंद करून शाणनी पुसून साने गुसुलिंतू तो राम नाम काढतस कृष्णा नाव काढतस हरे कृष्ण महामंत्र सांगतस त्यांना कोण तुमका पेटयलेले म्हणताना आमका कृष्णान पेटयलेले म्हणता लेखत तो पळा कृष्णाला काम अशीची नक्क जलाल सकड करचे कसं जाव का तुमका म्हणताना आमगेले अश्वमेध यज्ञ तू येऊ का म्हणताना हांव कसले दान हे घेवचेक हांव काय ब्राह्मण न्ही चांडाळू म्हणता ना तू येऊ का चीची म्हणताना म्हाका कसले पेटत नाका म्हाका आपोवचे येवचे नाका रथ पेटयता पाय नाका कसले पेटत नाका हांव पाय म्हाजे जितले येता म्हणून सांगून तो हेरदिवस येता हेरदिवस येवचे काय पुढे कृष्ण सांगता हांगा द्रौपदी लगी तुमगेले पायी अश्वमेध परिपूर्ण जावचे दिसू प्रसाद खावचेक हो येता एकलो भक्त येता ते देखून ते ताका खुशी जावका जाल्यार तुमका कसं सकड गोत्तस पाकशास्त्रांतू ते पुरे तुम्ही पायी रांदप करून दवरका म्हणताना हांका बारी खुशी द्रौपदी सुभद्रे मागीर कृष्णाल 16,108 बायलो पुरा जणे तिका हेल्प करूक कसं सकड रांदे गोतस पुरा नमने सुके सगळे मागीर पुरा नमने गोडशे खिरी दूध पाक पुरा कोरन तांणी रेडी करून दवरता ती हेरदी बसता येताना भायर बेसता म्हाका वाडयेन ती म्हणून ताका तशी ना अभ्यास चांडाळ नव्हतो तेन्ना तांणी पुरा भितर यो म्हणटा ती भितर ताका पादे पुरा धुवन पाय धुवन ताका भितर सुमार रुपयाचे बौलांत पुरा
नमुन्याचे 54 बग्याचे हे पुरा दवरता प्रसाद त्यांना तो कसं करता ते बौलाचे पुरा काणो प्रसाद नव्हे म्हूण सांगून पुरा काणो तागेल पान एक पान दी म्हाका म्हणटा पान घालता आणि पुरा काल्लो न्हू एक पण जेवताना ते शंख हे देव वाचता आणि रबयताना कितें रबले म्हणून कृष्ण सांगता तुका मेगेल भक्ताना हातान वाजू जायना रे म्हणून बिश्टयता शंकाक तेन्ना वाजना ते इतमितना म्हण सांगताना कृष्णाक कळता कृष्ण सांगता मेगेल भक्ता वैरी कोणकीची एक कुभाव दवरला कोणकी वायट लागला मनान तू म्हण सांगता कोण म्हण सांगेली म्हणताना द्रौपदी सांगता हांव कृष्णा म्हणता कितें तू तशी केलें कसं लेखली तू म्हणता हांव सांगता पण आम्ही इतले कष्ट करून रांदा पुरा केले काले हाक म्हणून आम्ही कसं लेखिले या भक्तू येऊन ते जाय ते रुची असक हे जाय हे रुची असक म्हणून लेखता लेखून ते जाय हे जाय म्हणून सांगता म्हणून ते निमगोन हे निमगोन खाता म्हणून लेखिले जाल्यार ताण पुराक बैसून ಒಟ್ಟು केले काल्ले ಇಲ್ಲ नवे कशी जाल्यार चांडाळ नव्हता गेल बुद्धी तो सोणा म्हणून हांव मना लेखले मिगेल चूक जाल्ले जाल्यार ताण इत्ते तशें केल्ले म्हूण सांगता म्हणटा द्रौपदी तेन्ना तो सांगता पळय अम्मा हे तुमी वाडलेले म्हाका प्रसाद कशी खावका म्हणल्यार ते कृष्णान उच्चिष्ट केला आम्ही प्रसाद ते आणि उपास तंतू रुची पळोवचे ना ते कृष्णान तंतू रुची पळोवन जाल्ला तंतू आम्ही रुची पळयलेरी आम्ही तंतुल्या वस्तू खात संती पदार्थ खात संती वस्तू खावची नाही आम्ही पदार्थ खावची नाही आम्ही खावची कसले प्रसाद आमकां उपास ते भोग करचे राईट ना ते कृष्णान भोग करून जाल्ला आणि आम्ही तंतू त्या कृष्णाले अदर अमृताचे रुची पळोवका म्हूण सांगून सांगता तेन्ना तिगेल मन पुरा शुद्ध जाता उरले ते शंख वाचता ते देखून आम्ही केन्नाय प्रसाद खावका आणि प्रसादा वयरी आम्ही सान एक व्हॅल्यू नातीले वरी कोरनाचे खाली एक फोटे एदूर दवरले खाली ते फोटे एदूर दवरले कुडले जाल्ली कृष्ण प्रसाद जाल्ली म्हणना कृष्णा दृष्टी पळल कुडले ते फोटो जेवो मूर्ती जेवो कृष्णा दृष्टी पळल ಕೂಡಲೇ ಹಂಗ ಕುಂತಿ ದೇವಿನ ಸಂಗಿಲವರಿ कुंती अम्मान संगिलवरी प्रत्येक काही शोभायमान जावन भारी एक आमगेल अंतरंग शुद्धी करून हे करता ते देखून आम्ही केन्नाय जिब्बेन प्रत्येकल्याने ते कृष्णा मना करून घेवका म्हूण जाल्यार एकदम तागेले संकीर्तन करका नाम जप करका आणि जिब्बेन प्रसाद खावका केन्नाय मात्र ते कृष्णा मना करून घेवचे साध्य म्हणून सांगून आज 5 मिनिट चढ काण घेतला मग दय करून क्षम करका म्हणून सांगून अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम मग गोतशील मठाक आम सांगला हांगा कसले चूक असली हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे येवचे वारू एक श्लोक असचे कसं कोरका कसं असं म्हणून सांगून आमगेला ऑर्गनायझर आता सांगता सकडे मन दिवन ऐकयंती आम्ही एक घरशे तुम्ही कसले डाऊट की कसले मना खुशी जाल्यार तुमकां पॉइंट तुम्ही एक वारांतू पळोवन मना करून तुम्ही चंद करून गरले घे आम्ही ते कडेकडे कशी उलोवन घेता तशी अनेक वार तुम्ही सांगता म्हणून मागून घेता संती हरे कृष्ण